नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला माडगं बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा 2 चमचे पीठ घेतलेलं आहे। हे पीठ कसं बनवलं जर बघायचं असेल ना तर काल मी डांगऱ्याची रेसिपी टाकलेली आहे, त्याचं पीठ बनवलेलं आहे बघा। तर ते उडदाच्या डाळीचं पीठ। तर त्यासाठी बघा ह्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 6, हिरवी मिरची घेतलेली आणि जिरं घेतलेलं आहे। हे एवढा मसाला आपल्याला फक्त आबडधोबड कुटायचे। खलबत्त्यामध्ये हे कुटून घेते। अशा पद्धतीने बघा मी कुटून घेतलेलं आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं बघा, एक छोटा चमचा तेल टाकायचं। आता हे जे तुम्ही जे करणार आहे ना माडगं, ती तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये पण करू शकता, कारण मी मागच्या बारी रेसिपी टाकलेली हुलग्याचं माडगं म्हणजे कुलतीचं माडगं, ते बघा मी त्याच्यामध्ये छोट्या मडक्यामध्ये केलेलं आहे। तर आता तशा पद्धतीचं काय माझ्याकडे नाहीये, तर मी आता हे कढईमध्ये करून दाखवणार। पण तेल चांगलं कडक गरम व्हायचं, फोडणी चांगली बसली पाहिजे। तेल आपलं चांगलं गरम होते तोपर्यंत आपण हे कालवून घ्यायचं पीठ खालीच, कारण ह्या पिठाच्या गाठी होतात, त्यासाठी आपण खालीच करायचं आहे। पहिलं कालवून घ्यायचं चांगलं। कालवून घेतलेलं अशा पद्धतीत बघा करून घ्यायचं पातळ, जेणेकरून आपण जर बनवलं ना माडगं तर ते गाठी नाही झाल्या पाहिजे त्याच्यामध्ये। तेल बघा चांगलं कडक गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं टाकायचे, तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता। आणि बघा लसणाच्या पाकळ्या अशा कुटलेल्या आहेत मोठ्या मोठ्या अशा। 2 चिमूट हिंग पावडर आणि जो मसाला आपण कुटला होता मिरची लसूण आणि जिरं ते पण टाकून द्यायचं। तुमच्या तिखटाप्रमाणे टाका हिरवी मिरची, कारण ही जी आहे ना सर्दी खोकला असं जर झालं ना ताप वगैरे आला तर ही पित्या ती, पण त्यासाठी तोंडाला चव यासाठी आपल्याला मिरची टाकायची आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, ही पण आपली घरची हळद आहे। लसणाचा चांगला असा भाजलेला वास आला पाहिजे बघा, की ती त्याच्यामध्ये आपण ही पीठ टाकून द्यायचं बघा। हे चांगलं भाजलं गेलेलं आहे, मस्त असा कलर पण आलेला आहे याला। आता ह्याच्यामध्ये हे जे आपण पातळ पीठ केलं होतं ना ते टाकून द्यायचं। अशा पद्धतीने आवाज आला पाहिजे आणि लगेच पाणी ओतायचे बघा। हे असं गाडग्यात केलं तर एक नंबर चव लागते, तुमच्याकडे असेल तर जरूर करून बघा तुम्ही। आणि हे एकदम पातळ असतं, शिजल्यानंतर घट्ट होतं। गॅस बारीक करते, ह्याच्यामध्ये अजून आपण पाणी टाकून घेऊया। ह्याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकायचं बघा, ज्यामध्ये आपण पीठ कालवलं होतं ना त्याच्यामध्येच मी हे टाकून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मोठं मीठ असेल तर जरूर मोठं मीठ टाका, जर तुम्हाला आवडत नसेल तर बारकं मीठ टाका। आता गॅस आपण मीडियम करायचा आणि हे चांगलं उकळून द्यायचं बघा। अशा पद्धतीने चांगलं ह्याला मोहर फुटतो, जसं आपण कढी कशी करतो अशा प्रकारे असा फुटतो बघा। आणि मग उकळतं बघा, साईडून सगळं उकळत आलेलं आहे। तवा ह्याच्यावर बघा असा कोथिंबीर टाकून घ्या, चांगली असते खाल्लेली पण ती। आणि चांगलं असं हलवून घ्यायचं, कारण ती पीठ ना मग खाली चिटकतं। आणि एकदम पातळ करायचं, आणि अशाच पद्धतीचं कुळतीचं पण करायचं। आणि गरम गरम प्यायचं, जर तुम्हाला ताप वगैरे आला असेल का नाही तर अशा पद्धतीत करायचं आणि 3 टाइम प्यायचं। आणि ती बी थंडीच्या दिवसात, तर गरमीत पिऊ नका। हुलग्याचं पिलं तर चालतं, ह्याचं हुलग्याचं जर तुम्हाला प्यायचं असेल ना तर ते थंडीच्या दिवसातच प्यायचं। आणि गरमीच्या दिवसात म्हणलं लय पिऊ नाही, ते गरम जास्त असतं असं। मग ह्याचं उडदाच्या डाळीचं वगैरे केलं ना पिठाचं तरी चालतं। अशा पद्धतीने केलं तर चांगलं उकळून घेऊया आपण बघा। किती मस्त असं उकळायचं, 5-7 मिनिट चांगलं उकळायचं। 5 ते 7 मिनिट झालेत बघा, अशा पद्धतीने उकळलेलं आहे। असं उकळून द्यायचं चांगलं बारीक गॅसवर, मस्त असं होतं। पिऊन करून बघा आणि पिऊन पण बघा। रेसिपी आवडलीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।